नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा 2019 मध्ये जे चालू घडामोडीच्या घटना घडल्या किंवा करंट अफेअर सुद्धा म्हणतो आपण, त्या घटना बघा ह्या व्हिडिओमध्ये आपण रॅपिड फायरद्वारे जवळजवळ महत्त्वपूर्ण क्वेश्चन याच्यामध्ये कंप्लीट करणार आहे. हे जे क्वेश्चन असणार आहे बघा ते वन लाइनर सेंटेन्समध्ये असणार आहे, जे राज्यसेवेला सुद्धा विचारतात आणि संयुक्त परीक्षेला सुद्धा विचारतात. आणि आय थिंक हे क्वेश्चन आहे बघा, याच्यातूनच क्वेश्चन राज्यसेवेला तुम्हाला भरपूर प्रमाणात दिसतील. ओके, ते वेळ न आता मेन लेक्चरला सुरू करू. मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, चला तर सुरू करू. तर बघा पहिला क्वेश्चन आहे, 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीत NDA म्हणजे नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सला किती टक्के जागा मिळाल्या? तर पहिलं बघा 43 आहे, दुसरं 42 आहे, तिसरं 48 आहे, चौथं 55 आहे. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल NDA किती जागा भेटल्या होत्या? 43% जागा भेटल्या होत्या. BJP, शिवसेना आणि इतर मिळून NDA अलायन्स निर्माण झाली होती. 2019 मध्ये दुसरा क्वेश्चन बघा, 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र संदर्भात 48 जागापैकी सर्वात जास्त भाजपाला मिळाले होते, तर ते किती होते? तर हे होते 23 जागा एकूण BJPला मिळवले होते 2019 मध्ये. महाराष्ट्राच्या संदर्भात महाराष्ट्राला एकूण 48 जागा होत्या. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, तिसरा क्वेश्चन आहे सिटिझनशिप रिलेटेड आहे. बघा नागरिकत्व अधिनियम 2019 दुरुस्तीमध्ये जी शेवटची डिसेंबर 2019 मध्ये झाली बघा, ती आत्तापर्यंत 1955 नंतर किती वेळा दुरुस्ती करण्यात आली? पर्याय बघा, पहिलं 7 आहे, दुसरं 5 आहे, तिसरं 9 आहे, चौथं 6 आहे. तर बघा याचं जे आन्सर आहे ते चौथं 6 वेळा दुरुस्ती याच्यामध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर चौथं बघा, नुकतेच कलम 35 हे रद्द झाले. तुम्हाला माहिती जम्मू काश्मीरचे जे कलम 35 आहे किंवा 370 आहे ते रद्द झाले. तर बघा नुकतेच कलम 35 हे रद्द झाले, ते संविधानात राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या आदेशामार्फत कधी समाविष्ट केले गेले होते? तर तारीख विचारली होती, कधी समाविष्ट केले होते? क्वेश्चन विचारण्याची शक्यता ऐकून सेंटेन्समध्ये क्वेश्चन आपल्याला विचारू शकतात. तर बघा 14 मे 1954, दुसरं 14 मे 1951, तिसरा आहे 20 जुलै 1954, चौथा आहे यापैकी नाही. याचं जे उत्तर मित्रांनो 14 मे 1954 हे एक नंबरचं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा पाचवं, हे सिगारेट संबंधी आहे. पाचवं बघा, नुकतेच डिसेंबर 2019 मध्ये राष्ट्रपतींनी सिगारेट, सर्वांना माहिती आहे, उत्पादन, विक्री, वितरण आणि जाहिरात या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. त्याद्वारे काय झालं, त्या विधेयकाद्वारे उत्पादन करता येणार नाही, विक्री किंवा वितरण किंवा जाहिरातसुद्धा करता येणार नाही. तर याच्या आधी बघा प्रथम सिगारेटवर बंदी किंवा प्रतिबंध घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते होते? पर्यायामध्ये बघा, पहिलं महाराष्ट्र दिले, दुसरं गुजरात दिलं आहे, तिसरं पंजाब आहे, चौथं यापैकी नाही. याचे उत्तर आहे मित्रांनो ते आहे पंजाब. पंजाबने 2014 साली हे विधेयक पास केलं होतं, त्यावेळीसुद्धा त्याला त्यांनी बंदी घातली होती. त्यानंतर सहावा क्वेश्चन बघा, नुकतेच टाटा ट्रस्टने भारतातील न्यायदान बाबत रिपोर्ट प्रस्तुत केला. बघा टाटा ट्रस्ट यांनी काय केलं, एक न्यायदानबाबत एक रिपोर्ट प्रस्तुत केला 2019 मध्ये. त्याला इंडियन GST रिपोर्ट 2019 म्हटलं. त्यामध्ये कोणते राज्य न्यायदानबाबत प्रथम क्रमांकावर होते? पर्यायामध्ये बघ, पहिलं गुजरात दिलं आहे, दुसरं महाराष्ट्र दिलं आहे, तिसरं MP दिलं आहे, चौथं यापैकी नाही. याचं जे उत्तर मित्रांनो ते आहे महाराष्ट्र 2 नंबरचं. 2 नंबरचं, पण महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर आहे. आणि जे 2 नंबर होतं ते होतं केरळ. ओके, म्हणजे प्रथम क्रमांकावर न्यायदानाबाबत कोण होतं? तर महाराष्ट्र होतं प्रथम, आणि द्वितीय कोण? केरळ होतं. त्यानंतर सातवा क्वेश्चन बघा, भारतातील पहिले लोकपाल म्हणून मार्च 2019 मध्ये शपथ कोणाची झाली किंवा कोणाची निवड झाली? तर पर्यायामध्ये बघा, पहिले पिनाकी चंद्र घोष दिले, दुसरं न्यायमूर्ती धनंजय भूषण, तिसरं न्यायमूर्ती प्रदीप कुमार त्रिपाठी, चौथं यापैकी नाही. तर तुम्हाला सर्वांना माहिती असेल पहिले लोकपाल म्हणून कोणाची निवड झाली आणि कधी शपथ दिली? शपथ ही मार्च 2019 मध्ये दिली आणि हे होते पिनाकी चंद्र घोष. त्यानंतर 8वा क्वेश्चन बघा, लोकायुक्त व उपलोकायुक्त पद निर्माण करणारे प्रथम भारतातील राज्य कोणते होते? इथं राज्य विचारले आपल्याला सुरुवातीला लोकायुक्त बिल पास व्हायच्या आधी. तर पर्यायामध्ये पहिलं गुजरात, दुसरं केरळ, तिसरं राजस्थान, चौथं यापैकी नाही. तर सर्वांना माहीत असेल महाराष्ट्र हे काय होतं? चौथं, जे याचं आन्सर चौथं, इथं काय महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा. तर महाराष्ट्राने लोकायुक्त व उपलोकायुक्त हे पद निर्माण केले होते, हे देशातील प्रथम राज्य आहे. त्यानंतर 9वा क्वेश्चन बघा, नुकतेच एक नवीन उच्च न्यायालय स्थापन केले गेले. 1 जानेवारी 2019 पासून आंध्र प्रदेशमध्ये त्याचं कार्य सुरू झालं. आता आपल्याला काय विचारलं, हे देशातील कितवे उच्च न्यायालय आहे? तुम्हाला सर्वांना याच्या आधी माहिती आहे की उच्च न्यायालय किती देशामध्ये. त्यानंतर 1 जानेवारी 2019 बघा एक नवीन उच्च न्यायालय स्थापन झालं. ओके, अशी संख्या विचारली. पर्याय बघा, पहिलं 24, दुसरं 25 आहे, तिसरं 26 आहे, चौथं यापैकी नाही. तर कदाचित सर्वांना उत्तर माहीत असेल. याचं जे उत्तर मित्रांनो ते 25, याच्या आधी 24 होते, त्यानंतर 1 जानेवारी 2019 पासून एक त्याच्यामध्ये ॲड झालं आहे. त्यानंतर 10वा क्वेश्चन बघा, डिसेंबर 2019 मध्ये राष्ट्रपतींनी 104व्या घटनादुरुस्तीला मान्यता दिली. ते कशाशी संबंधित होते? 104वी घटनादुरुस्ती दिली, ज्याला राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली डिसेंबर 2019 मध्ये.
तर पर्यायमध्ये बघा पहिलं ओबीसी घटनात्मक दर्जा, दुसरं जीएसटी संदर्भात, तिसरं एससी आणि एसटी 2030 पर्यंत संसद व राज्य विधिमंडळात आरक्षण अबाधित, चौथं आहे राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग. याचं जे उत्तर मित्रांनो ते तिसरं एससी आणि एसटीला 2030 पर्यंत संसद व राज्य विधिमंडळात अधिकार दिलेत आरक्षणाचे. ओके, त्यानंतर 11 क्वेश्चन बघा, महात्मा गांधी यांचे स्वप्न म्हणजे ग्राम स्वराज्य. तर असाच एक उपक्रम सध्या एका राज्याने महात्मा गांधी जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबरला साधला, 2 ऑक्टोबर 2019ला साधला. तेथे ग्राम सचिवालय निर्माण केले. तर ग्राम सचिवालय स्थापन करणारे प्रथम राज्य कोणते होते? मग तेच राज्य प्रथम राज्य झालं जे ग्रामीण सचिवालय निर्माण करणारं. पर्यायमध्ये बघा पहिलं गुजरात, दुसरं यूपी, तिसरं अरुणाचल प्रदेश, चौथं आहे आंध्र प्रदेश. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशचे जे मुख्यमंत्री वाय.एस. जगनमोहन रेड्डी यांनी काय केलं, ग्रामीण सचिवालय स्थापन केलं. 2 ऑक्टोबर 2019ला महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त ग्राम स्वराज्याची संकल्पना मांडून ग्राम सचिवालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक गावा ठिकाणी हे निर्माण केले. त्यानंतर 12 क्वेश्चन बघा, नुकतेच DRDOने डिसेंबर 2019ला, पुन्हा एकदा ऐका, नुकतेच DRDO तुम्हाला माहिती आहे डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन म्हणलं आता. DRDOने डिसेंबर 2019ला जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी केली. 30 किलोमीटर त्याचा पल्ला आहे. त्याचे नाव QRSMA. त्याचे संपूर्ण नाव काय, लॉंग फॉर्म इथे विचारलं आहे. क्षेपणास्त्र तुम्हाला माहिती आहे, बॅलिस्टिक मिसाईलसुद्धा म्हणलं तर मिसाईल लक्षात ठेवा फक्त. तर QRSMचं लॉंग फॉर्म काय विचारलं इथं पर्यायमध्ये का, क्विक रिॲक्शन सरफेस टू एअर मिसाईल, दुसरा आहे क्विक रेझोनन्स सरफेस टू एअर मिसाईल, तिसरा आहे क्विक रेज सरफेस टू एअर मिसाईल, चौथा आहे क्विक रिॲक्शनरी सरफेस टू एअर मिसाईल. तुम्हाला सर्वांना कधीची माहिती आहे, क्विक रिॲक्शन सरफेस टू मिसाईल हे काय आहे, QRSMचं लॉंग फॉर्म आहे. DRDO निर्माण केलं. याचा पल्ला आहे 30 किलोमीटरचा पल्ला आहे आणि याची नुकतीच काय झाली, चाचणी करण्यात आली. त्या कसं आहे, हवेतून जमिनीवरून हवेत मारा करणार आहे. पल्ला किती त्याचा, 30 किलोमीटरपर्यंत ते जाऊ शकतं. 13 क्वेश्चन बघा, ते नुकतेच इस्रोने इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने कार्टोसॅट 3 डिसेंबर 2019मध्ये लॉन्च केले. ते कशासाठी लॉन्च केलं होतं, पृथ्वी निरीक्षणासाठी. ते इकडून लॉन्च केलं होतं श्रीहरिकोटा जे अवकाश केंद्र आहे बघा, त्याला सतीश धवन स्पेस ऑर्गनायझेशन सेंटरसुद्धा म्हटलं तर सतीश धवन अवकाश केंद्र येथून प्रक्षेपित केले. तर या उपग्रहात किती सेंटीमीटरपर्यंत अचूक स्पष्ट फोटो काढण्याची क्षमता आहे. म्हणजे जे उपग्रह सोडला गेला तर त्याच्यामध्ये म्हणजे जे काय सोडलं होतं पृथ्वी निरीक्षणासाठी, जे पृथ्वीचे इमेजेस आहे बघा, ओके, आर्टचे इमेजेस घेण्यासाठी हे केलं होतं आणि ते किती म्हणतो ना अंतरापर्यंत हे अचूक स्पष्ट क्लॅरिटीमध्ये घेऊ शकतं. तर पर्यायमध्ये बघा पहिलं 30 सेंटीमीटर, दुसरं 50 सेंटीमीटर, तिसरं 25 सेंटीमीटर, चौथं आहे 20 सेंटीमीटर. तर याचं उत्तर मित्रांनो सर्वांना माहीत असेल 25 सेंटीमीटरपर्यंत कार्टोसॅट 3 हे काय करू शकतं, अचूक स्पष्टपणे फोटो काढू शकतं. तुम्ही सर्वांनी न्यूजमध्ये ऐकलं असेल ते घड्याळाचे काटे बघा वरून सॅटेलाईटद्वारे सुद्धा अचूकपणे घेऊ शकतं, अशी न्यूजसुद्धा होती बघा. त्यानंतर 14 क्वेश्चन बघा, नुकतेच INS खांदेरी बघा नौदलात दाखल झाली. तुम्हाला माहीत असेल जे स्वदेशी क्रमांकाची पाणबुडी आहे बघा, जी फ्रान्स आणि भारत आहे बघा एका प्रोजेक्टद्वारे निर्माण करते. भारताला एकूण 6 पाणबुड्या येणार आहेत. तो प्रकल्प कोणता विचारले आपल्याला इथं. तुम्हाला माहिती असेल ते प्रकल्प, त्याला आपण जे फ्रान्स आणि भारत आहे बघा याला स्कॉर्पियन टाईपची पाणबुड्यासुद्धा म्हणतो. एक प्रोजेक्ट आहे आपल्याला इथे विचारलं आहे, फक्त प्रोजेक्टचं नाव विचारलं, कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत 6 पाणबुड्या येणार आहे. पर्यायवेद मध्ये बघा प्रोजेक्ट 72, प्रोजेक्ट 18, प्रोजेक्ट 20, प्रोजेक्ट 75. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते प्रोजेक्ट 75 अंतर्गत बघा फ्रान्स आणि भारत बघा एक नौदलात काय करणार आहे, पाणबुड्या तयार करणार आहे. त्याच्या अंतर्गत भारताला 6 भेटणार आहे. भारताची जी आतापर्यंत 4-5 हल्ले आहेत बघा, INS खांदेरी ही पहिली स्वदेशी दुसऱ्या क्रमांकाची ही पाणबुडी आहे, लक्षात ठेवा. 4-5 झाले आहेत, अजून पण चालू आहे त्याचं काम. 15 क्वेश्चन बघा, नुकतेच राफेल खूप चर्चित आहे, फ्रान्सकडून किती राफेल भारतात येणार आहे. डिसेंबर 2019 पर्यंत अपडेट आहे. याच्यामध्ये संख्येमध्ये कमी जास्त होऊ शकते, पण डिसेंबर 2019 पर्यंत बघा जे राफेल येणार आहे बघा किती येणार आहे फ्रान्सकडून भारतात. ओके, पर्यायमध्ये बघा पहिलं 30, दुसरं 36, तिसरं आहे 30, चौथं आहे 60. याचं जे उत्तर आहे 36 राफेल फ्रान्सकडून भारतामध्ये येणार आहे. त्यानंतर 16 क्वेश्चन बघा, हे पर्यावरण संस्था आहे बघा, ग्रीन पीस रिपोर्ट आहे बघा, किंवा ग्रीन पीसने यांनी हा रिपोर्ट काढला, त्याला 2019 ग्रीन पीस रिपोर्ट म्हटलं जातं. तर यांनी एक रिपोर्ट काढला, याच्यामध्ये सांगितलं हे मानवनिर्मित सल्फर डायऑक्साईड SO2 उत्पन्नात भारताचा कितवा क्रमांक लागतो विचारलं आहे. ओके, यांनी काय केलं, विविध ठिकाणी पृथ्वीवर कोणकोणत्या ठिकाणी सल्फर डायऑक्साईड बघा सॅटेलाईटद्वारे हे यांनी काय केलं, त्याच्यावर कॅच केलं आणि त्याच्यावरून डाटा हा त्यांनी काढलेला आहे. तर बघा पर्यायमध्ये पहिलं दुसरं दिलं आहे
पर्याय पहिले, दुसरं आहे, तिसरं आहे, चौथं आहे. तर बघा भारताचा हा नंबर लागतो पहिला. लक्षात ठेवा, जगाच्या एकूण SO2 किती उत्पादन करतो भारत? जवळजवळ 50% उत्पादन करतो. याच्यामुळे बघा निसर्गाला खूप मोठा तोटा आहे आणि जगाच्या एकटाच भारत आहे असा की त्यांनी 50% SO2 आहे बघा हवेमध्ये हा सोडलेला आहे. ओके, हा कुणी काढला रिपोर्ट? ग्रीन पीस रिपोर्टने काढला होता 2019ला. विचारू शकतात की कितवा क्रमांक लागतो? तर पहिला लागतो, दुसरा चायना आहे. त्यानंतर तिसरा क्वेश्चन बघा, NGT नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल म्हटलं जातं. यांनी जुलै 2019मध्ये देशातील सर्वाधिक 100 प्रदूषित शहरांची यादी काढली होती. त्यात कोणत्या औद्योगिक वसाहत क्रमांक पहिला लागतो? इथे MIDCचं नाव विचारलं आहे. NGT तुम्हाला सर्वांना माहिती आहे, नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल म्हटलं जातं, पर्यावरणाशी संबंधित आहे. तर जे 100 अतिप्रदूषित शहरांची यादी काढली त्यामध्ये पहिला क्रमांक कोणाचा लागतो असं विचारलं. पर्याय बघा, तारापूर पहिलं, दुसरं मथुरा, तिसरं वडोदरा, चौथं आहे यापैकी नाही. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते तारापूर. तारापूरचा प्रथम क्रमांक लागतो अतिप्रदूषित शहरांच्या यादीमध्ये. ओके, इथं औष्णिक वीज केंद्रामुळे धूळ वगैरे जास्त प्रमाणात या एरियामध्ये पसरते. त्यानंतर 8वा क्वेश्चन बघा, 2019मध्ये खालीपैकी कोणते मंदिर हे देशातील सर्वोत्तम स्वच्छ प्रतिष्ठित ठिकाण म्हणून ठरले? इथं काय विचारलं आहे? मंदिर विचारलं आहे देशातील सर्वोत्तम स्वच्छ प्रतिष्ठित ठिकाण म्हणून. तर बघा, पहिलेलं आहे शिर्डी साईबाबा, अहमदनगर आहे, वैष्णोदेवी जम्मू काश्मीर, तिसरं बालाजी मंदिर दक्षिण भारत, चौथं यापैकी नाही. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते वैष्णोदेवी जम्मू काश्मीरमधलं जे मंदिर आहे बघा हे खूप म्हणजे स्वच्छ, देशातील सर्वोत्तम स्वच्छ आणि प्रतिष्ठित ठिकाण म्हणून नावाजलं गेलेलं आहे 2019मध्ये. नंतर सेकंड लास्ट क्वेश्चन आहे बघा, 16 ऑक्टोबर 2019ला किंवा 16 ऑक्टोबर 2019 दिवशी जो अहवाल प्रकाशित झाला तो आता पशुधन गणनेचा. तर ही जे पशुधन गणना आहे बघा किंवा पशुधन गणना दर 5 वर्षी होते. 2019 नंतर 2019 जी होती बघा ती 20वी जनगणना होती. तर बघा एकूण पशुधनात जी संख्या गोळा केली एकूण देशामध्ये, तर महाराष्ट्र देशात कितवा क्रमांक लागतो विचारलं आहे. पर्यायमध्ये बघा पहिलं, दुसरं, चौथं, तिसरं, सातवं, चौथं, 9वं. त्याच्यामध्ये बघा महाराष्ट्राचा क्रमांक भारतामध्ये 7वा क्रमांक लागतो. तर 5 वर्षांनी जनगणना याच्यामध्ये होती बघा. जे आपण म्हणतो हे पशुधनाच्या बाबतीत आहे, वाघाच्या बाबतीत 4 वर्षाला आहे, कन्फ्युजन होऊ नका देऊ. 20वा बघा, आशियाई विकास बँक, त्याला आशियन डेव्हलपमेंट बँक सुद्धा म्हणतो. सप्टेंबर 2019मध्ये त्यांनी एक रिपोर्ट काढला होता, त्याला आशियन डेव्हलपमेंट आउटलुक म्हटलं गेलं. यांनी हे प्रसिद्ध केलं. त्यामध्ये एक अहवाल होता बघा, आशिया खंडातील सर्वाधिक गर्दीच्या रस्त्यांची यादी काढली होती. म्हणजे जे रस्ते आहेत बघा त्याच्यामध्ये सर्वात जास्त गर्दी कोणत्या शहरामध्ये रस्त्यावर होती असा एक डाटा काढला. तर यामध्ये बघा 4 शहर होते मग आपल्या देशाचे. त्यामध्ये दिल्लीचा क्रमांक हा 8वा होता. त्यामध्ये पुणे शहरसुद्धा होते. तर पुणे शहराचा क्रमांक विचारला, कारण पुणे शहर हे महाराष्ट्रामध्ये मोठं असल्यामुळे पुणे शहराचं आपल्याला माहीत पाहिजे. पर्यायमध्ये बघा पहिलं 9वं, दुसरं 10वं, तिसरं 14वं, चौथं आहे 18वं. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे 9वं. तर जसं दिल्लीचा क्रमांक हा 8वा होता तसं पुण्याचा क्रमांक हा 9वा होता. एकूण असे 4 शहर होते, 25 शहरांची यादी त्यांनी काढली होती अतिगर्द्यांच्या रस्त्यामध्ये. ओके, तर ही 20 क्वेश्चन होते मित्रांनो जे आपण 2020चे बेस्ट करंट अफेअर रॅपिड फायरमध्ये आपण कंप्लीट केले. याच्यानंतर सुद्धा विविध सिरीज येणार आहे. आपण जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत याची सिरीज चालू राहणार आहे. राज्यसेवा कंबाईन जोपर्यंत जे एक्झाम आहे बघा 2020च्या, याच्यामध्ये 2019चं करंट अफेअर हमखास विचारलं जातं. तर या 2020मध्ये जेवढे परीक्षा होणार त्यासाठी हे करंट अफेअर खूप महत्त्वपूर्ण आहे. याचं हे जी एक करंट अफेअरची रिव्हिजन नक्की करून जा. आपण बघा 8 महिन्यातून जवळजवळ 7-8 व्हिडिओ असे टाकत असतो. त्याच्यामध्ये 70 ते 80 क्वेश्चन आपण करंट अफेअरवर टाकत असतो. ओके, हे करंट अफेअर बघा याच्यातूनच तुम्हाला क्वेश्चन आलेले दिसतील. वर्षभरात आपली जवळ 600-700 करंट अफेअर होत आहेत. ओके, तर याचा लाभ घ्या नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. थँक्यू.